10वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. माझ्या एज्युकेशनल चॅनलचे नाव आहे ग्रॅव्हिटी टेक. ग्रॅव्हिटी टेक या माध्यमातून मी सर्व स्टुडंट्सला एक मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या चॅनलवर तुम्हाला मॅथमॅटिक्स अँड कॉम्प्युटर रिलेटेड एज्युकेशनल व्हिडिओज बघायला मिळतील आणि तुमचे खूपसे कन्सेप्ट क्लिअर होतील. जर तुम्हाला एखाद्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये मेन्शन करा आणि नक्कीच मी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवून अपलोड करेन. ह्या व्हिडिओमध्ये आपण SSC बोर्डचा मार्च 2022 चा अल्जेब्रा म्हणजेच मॅथ्स फर्स्ट चा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणार आहोत. आवडलं तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या विद्यार्थ्यांना पाठवा, जेणेकरून त्यांचे पण कन्सेप्ट क्लिअर होतील आणि पेपर कसा लिहावा याची थोडे मार्गदर्शन त्यांनाही मिळेल. ओके, चला तर मग आपण SSC बोर्ड मार्च 2022 चा मॅथ्स 1 चा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केलेला पाहूया. हा क्वेश्चन पेपर मी स्वतः सॉल्व्ह केलेला आहे आणि ते आता मी जे आन्सर शीट आहे ते कम्प्लिटली तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवतो. इन टोटल त्याच्यात 5 क्वेश्चन्स असतात, राईट. पहिला क्वेश्चन मोस्टली मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आणि शॉर्ट क्वेश्चन असतात. फोर्थ आणि फिफ्थ क्वेश्चन हे मोठे क्वेश्चन्स असतात. सो लेट्स गो थ्रू फर्स्ट क्वेश्चन. फर्स्ट सेक्शन ए, 4 alternatives are given for every sub questions. 4 पर्याय दिलेले आहेत. 4 options are there. Choose the correct alternative and write its alphabet with sub question number. आणि जे आन्सर असेल त्याचा अल्फाबेट लिहायचा. सी अल्फाबेट इट इज सेइंग. सो जर तुम्हाला लेट्स सी व्हॉट एक्झॅक्टली दॅट मीन्स, राईट. सो व्हेन यू से विच वन इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन, याचं जे आन्सर असेल तुम्हाला ते आन्सर हे नाही लिहायचं. लेट्स से यू नीड टू राईट अ बी देअर. सी अल्फाबेट लिहायचं. ओके, नाव लेट्स लुक ॲट विच इज द क्वाड्रॅटिक इक्वेशन. क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे असं इक्वेशन ज्याची मॅक्सिमम पॉवर काय असते 2. मॅक्सिमम पॉवर काय असते 2. इज ऑफ टाइप ax स्क्वेअर bx प्लस c इज इक्वल टू 0. आता हे जे इक्वेशन दिलंय, हे बघा मी इथे क्लिअरली थोडंसं एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न केलाय. दॅट्स वाय इट इज टेकिंग टाइम. अदरवाइज यू रियली डोंट नीड टू राईट दिस. हे तुम्हाला राईट नाही करायचं. यू जस्ट नीड टू सिम्पली से बी, नथिंग एल्स. ओके, आता हे का नाहीये 5 अपॉन एक्स मायनस 3 इज इक्वल टू एक्स स्क्वेअर. जर सिम्पली विचार केला तर इथे डिनॉमिनेटर एक्स आहे आणि एक्स इकडे गेल्यावर एक्स इंटू एक्स स्क्वेअर काय होणार, एक्स क्यूब. आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये एक्स क्यूब नसतो, त्या क्यूबिक इक्वेशन मध्ये असतो, राईट. इथे जर पाहिलं तर एन मायनस वन इज इक्वल टू 2n. इथे स्क्वेअर नाहीच आहे. दिस इज अ लिनियर इक्वेशन, करेक्ट. हा जर 2n इकडे आला तर so the maximum power of n is what 1 here. That's why this is not, this is linear, this is cubic equation. याचा जर विचार केला, हा जो एक्स स्क्वेअर इथे आहे, हा एक्स स्क्वेअर समहाऊ इकडे जाईल, करेक्ट. सो व्हेन इट दिस एक्स स्क्वेअर गोज ऑन दिस साइड, दिस विल बिकम एक्स क्यूब. सो दिस अगेन क्यूबिक पॉलिनॉमियल. सो हे तिघं नाहीयेत. नाउ व्हाय दिस? when you multiply this x into inside, it will be at x square plus 5x is equal to 2. So this 2 will come on this side, that becomes what x square plus 5x minus 2. क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे x ची मॅक्सिमम पॉवर काय असली पाहिजे 2. मिनिमम नाही, मिनिमम आणि मॅक्सिमम पॉवर 2 असली पाहिजे, नॉट सॉरी मिनिमम. सो देर हॅज टू बी दिस. जरा एक्स स्क्वेअरचा एक्स स्क्वेअरची टर्म नसेल तरी क्वाड्रॅटिक नसेल. सी इथे एन स्क्वेअरची टर्म नाहीये, सो लिनियर आहे. ओके, what is the next question? Next question is first 4 terms of an AP are एपीच्या अर्थमॅटिक प्रोग्रेशनच्या पहिल्या 4 टर्म्स दिलेल्या आहेत, त्यांनी सांगी विचारल्यात, राईट. आर डॅश डॅश whose first term is -2 and common difference is -2. आता आन्सर सी आहे. तर कसं आलं? -2 0 2 4 -2 4 a -8 16 4 ऑप्शन दिलेले आहेत. त्याच्यातनं करेक्ट ऑप्शन आहे -2 -4 -6 -8. का? हिअर इज एक्सप्लेनेशन. फर्स्ट टर्म आहे -2 आणि कॉमन डिफरन्स आहे -2. मग आपली नेक्स्ट टर्म काय असते ए प्लस डी. हा जर ए असेल आणि हा डी असेल तर नेक्स्ट टर्म काय येईल ए प्लस डी. सो -2 प्लस -2 दॅट इज -2. -2 विल गिव्ह यू -4. त्याच्या पुढची टर्म कॉमन डिफरन्स मोठी असेल. सो -2 -4 -2 अँड -2. दॅट इज वॉट -2 -4 -6 -8. अंडरस्टूड? इट्स व्हेरी इझी अँड दॅट ऑप्शन इज सी. Let's go to the third question. For the simultaneous equations in variable x and y, dx is 49,
dy is minus 63 upon minus 63 and d is what 7. Then what is the value of y? याचा आन्सर आहे d, that is minus 9. का? तर क्रॅमर्स रूल आहे. There is a Cramer's rule to find out the solution of linear equations in two variables. What that Cramer's rule is? क्रॅमर्स रूलच्या नुसार x ची व्हॅल्यू येते dx अपॉन d आणि y ची व्हॅल्यू येते dy अपॉन d. इथे आपल्याला विचारलेली व्हॅल्यू y ची, त्यामुळे y ची व्हॅल्यू कळेल dy अपॉन d. सो मायनस 63 अपॉन 7, सो मायनस 9. इझी. नेक्स्ट क्वेश्चन. Which number cannot represent a probability? हा तुम्हाला थोडा ट्रिकी वाटला असेल, पण तो सोपा क्वेश्चन आहे. याचा आन्सर आहे ए, वाय. त्यांचं म्हणणं आहे असा कोणता नंबर यांच्यापैकी आहे जो प्रोबॅबिलिटी सांगत नाही, प्रोबॅबिलिटीच्या नियमात बसत नाही. सो व्हॉट इज एक्सप्लेनेशन? प्रोबॅबिलिटी ही नेहमी 0 आणि 1 च्या दरम्यान असते, किंवा इन टर्म्स ऑफ पर्सेंटेज जर बोललं तर 0 आणि 100% मध्ये असते. सी, either probability will be in between 0 and 1 and 0% to 100%. मग इथे 2/3 हा जो नंबर आहे, इट इज लेस दॅन 1. करेक्ट. हा 0.66 समथिंग काहीतरी येईल. 15% हा 0 आणि 100% च्या आत आहे. 0.7 is again in 0 to 1. But 1.5 is what? Greater than 1. So this is not a correct candidate for the probability. That's why answer is A. Okay. Let's look at the next question. Now solve the following sub-equations. The first question is, to draw a graph of 4x plus 5y is equal to 19. Find y when x is equal to 1. ते म्हणताय की आपल्याला ग्राफ काढायचा आहे 4x प्लस 5y चा, 5y इज इक्वल टू 19 चा. ग्राफ काढण्यासाठी म्हणताय, काढायला लावलेला नाही, ग्राफ काढायला लावलेला नाही, लक्षात ठेवा. त्यांनी विचारलंय जर याचा आपल्याला ग्राफ काढायचा असेल तर y ची व्हॅल्यू काय असेल, जेव्हा x ची व्हॅल्यू काय असेल 1. सो इट इज सिम्पली मीन्स व्हॉट, यू जस्ट नीड टू पुट द व्हॅल्यू ऑफ x इज इक्वल टू 1 हियर याच्यात आणि फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ y. ते कसं असेल माना, हियर 4x plus 5 is equal to 19 जे दिलंय, राईट. Now to find a point on a line 1 या इक्वेशन वरती, when x is equal to 1, let's put the value of x is equal to what? 1 in this equation. मग काय आलं, 4 into 1 plus 5y is equal to 19. करेक्ट. मग 4 into 1 is 4. 4 इकडे प्लस होता, इकडे त्याला मायनस झाला, सो 19 minus 4. इकडे उरला फक्त 5y. 5y is equal to 19 minus 4, that is 15. So 5y is equal to 15, y is equal to what? 3. Done. इथे ग्राफ काढायला लावलेला नाही. नेक्स्ट क्वेश्चन. डिटरमाइन वेदर 2 इज अ रूट ऑफ द क्वाड्रेटिक इक्वेशन और नॉट. आता तुम्हाला एक कुठली व्हॅल्यू दिली ते सांगितलं की ही ह्या इक्वेशनचं रूट आहे की नाही चेक करा. तर त्याचा सिंपल अर्थ असा होतो की तिथे जे व्हॅरिएबल वापरलेलं आहे, व्हॅरिएबल किंवा मराठी त्याला चल म्हणतात, एम इज द व्हॅरिएबल, हा जो यूज केलाय, एमच्या जागी व्हॅल्यू काय टाकायची 2 आणि LHS इक्वल टू RHS हे ट्रू होतं का बघायचं. मग आता आपण इथे तेच करू. दिलेलं इक्वेशन काय आहे, 2m² मायनस m इज इक्वल टू 5 इज इक्वल टू 0, नंबर 1. आता आपल्याला चेक करायचं आहे की 2 इज अ रूट ऑफ द इक्वेशन ऑर नॉट. मग आपण काय करू, एम ची व्हॅल्यू काय करू, याच्यात पुट करू 2. सो कन्सिडर m इज इक्वल टू 2. LHS काय आपला 2m² मायनस 5m, m ची व्हॅल्यू आहे 2, सो 2 into 2² मायनस 5 into 2, सो 8. 2 raised to 3 झाला, 2 cube is 8, 5 into 2 is 10, so minus 2. आन्सर काय आलं, minus 2. आणि आपल्याला काय पाहिजे होतं मात्र 0. इज इट ट्रू? नो. मग नसल्यामुळे काय, m is equal to 2 is not a root of the equation 1. डन. मग रूट आहे का ते, नाही. Now what is the next question? Write the second and third term of an AP whose first term is 6 and common difference is minus 3. खूप इझी आहे. इथे आपल्याला त्यांनी फर्स्ट टर्म दिलेली आहे 6, करेक्ट, आणि कॉमन डिफरन्स दिलाय -3. मग फर्स्ट टर्म आपली काय येईल 6. आपल्याला त्यांनी म्हटलंय सेकंड आणि थर्ड टर्म काढा. सेकंड टर्म काय ते a प्लस डी, हा a हा d, 6 प्लस -3, 6 प्लस -3, मायनस प्लस मायनस, सो 6 minus 3, that is 3. सिमिलरली थर्ड टर्म काय ते a प्लस 2d, करेक्ट. सो a is 6 plus 2 into -3. -3 into 2, -6. So 6 minus 6 what? 0. So second term काय आली 3 and third term काय आली 0. Easy. Next question is,
टू कॉइन्स आर टॉस सायमल्टेनियसली. दोन कॉइन्स आहेत तुमच्या हातात, ते एकदम टॉस केले. तर ते म्हणजे सॅम्पल स्पेस लिहा. मग सॅम्पल स्पेस काय लिहायचे? एकदम इझी आहे. जेव्हा तुम्ही स्वतः विचार करा, जर तुमच्या हातात दोन कॉइन्स आहेत, तुम्ही दोघे कॉइन टॉस केले, तर काय काय येऊ शकतं? एक तर हेड हेड, पहिला हेड, दुसरा टेल, पहिला टेल, दुसरा हेड, आणि दोघं टेल. सो सॅम्पल स्पेस म्हणजे काय? ते सगळे आउटकम आपण एका सेटमध्ये लिहायचे. सो हिअर टू कॉइन्स आर टॉस्ड ॲट द सेम टाइम. सो सॅम्पल स्पेस इज इक्वल टू व्हॉट? यस. सॅम्पल स्पेस कशाने डिनोट करतात? येस ने. एच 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 टी टी एच टी टी. Okay. That completes our question number 1. Let's see what is the question number 2. Question number 2 says, and the first A part, complete the following activities and rewrite it. आता इथे ऍक्टिव्हिटीज दिल्या. ऍक्टिव्हिटीज म्हणजे काय? त्यांनी ऑलरेडी आन्सर दिलंय तुम्हाला, पण त्या आन्सर मध्ये काहीतरी फिल इन द ब्लँक्स ठेवल्यात, रिकाम्या जागा ठेवल्यात, विच यू नीड टू फिल विथ द प्रॉपर व्हॅल्यूज, अँड देन दोज व्हॅल्यूज इज गोइंग टू गिव्ह यू द मार्क्स. करेक्ट. मग बघूया आपण काय सांगितलं. फर्स्ट आहे, कम्प्लीट द ऍक्टिव्हिटी टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ द डिटर्मिनंट. हा 2/2 चा डिटर्मिनंट दिलाय, आपल्याला याची व्हॅल्यू फाइंड आउट करायची असं म्हणता येते. आणि मग इथे मध्ये कुठेतरी त्यांनी बॉक्सेस दिले होते, मग याची व्हॅल्यू काय? आता इझी आहे. जेव्हा आपण डिटर्मिनंट काढतो, क्रॉस मल्टिप्लिकेशन करतो. सो 2√3 इंटू 3√3 आहे का? 2√3 आहे, इंटू 9 तो बॉक्स दिला होता, म्हणजे काय? इंटू 3√3. नंतर ही मल्टिप्लिकेशन केल्यावर मायनस ही मल्टिप्लिकेशन असतो, मायनस 9 इज देअर. दुसऱ्या बॉक्समध्ये काय येईल? 2. इझी. नाव 2 इंटू 3 6. √3 चा स्क्वेअर काय तो? 3. 3 इंटू 6 इज 18. या बॉक्समध्ये किती येतील? 18. 9 इंटू 2 18 त्यांनी ऑलरेडी दिलंय. 18 मायनस 18 इज व्हॉट? 0. झालं. दिस इज व्हॉट इट इज. इथे 4 बॉक्सेस आहेत, 4 बॉक्सेस मध्ये 4 व्हॅल्यूज टाकल्या की तुम्हाला 2 मार्क मिळाले. नेक्स्ट, कम्प्लीट द फॉलोइंग ऍक्टिव्हिटी टू फाइंड द 19th टर्म ऑफ एपी. हे जे अर्थमॅटिक प्रोग्रेशन दिलेलं आहे आपल्याला, हे सिक्वेन्स, याची आपल्याला 19th टर्म काढायची. 19th. इट्स व्हेरी इझी. यू जस्ट नीड टू नो द फॉर्म्युला, नथिंग एल्स. ऍक्टिव्हिटी गिव्हन एपी इज, आपल्याला जे दिलंय 17 13 19 25. मग तुम्हाला काय वाटतं? इथे फर्स्ट टर्म काय आहे? ए, दॅट इज 7. कॉमन डिफरन्स, प्रत्येक जी कुठली दोन टर्म घेतली तर डिफरन्स कितीचा येतोय? 13 मायनस 7 6, 19 मायनस 13 6, 25 मायनस 19 6. करेक्ट. मग आपला ए आला 7 आणि डी आला 6. ओके. सो हिअर फर्स्ट टर्म इज ए इज इक्वल टू 7, टी 19 आपल्याला काढायचं आहे. त्यांनी आपल्याला माहिती आहे फॉर्म्युला काय? दॅट्स व्हॉट दे हॅव गिव्हन इन द क्वेश्चन ॲज वेल. टी एन इज इक्वल टू ए प्लस एन मायनस 1 इंटू डी. ह्या बॉक्समध्ये एन मायनस 1 येईल का? कारण तो फॉर्म्युला आहे. यांच्या जागेवर त्यांनी 19 घेतलाय. दॅट्स व्हॉट इट इज, राईट. वी नीड टू फाइंड आउट 19. ए इज इक्वल टू 7 प्लस यांच्या जागेवर, सो दिस दे हॅव ऑलरेडी रिप्लेस्ड एन मायनस 1. इथे एक बॉक्स ठेवलाय, सो दिस विल बी डी चा बॉक्स, दॅट इज 6. नाव द नेक्स्ट बॉक्स इज व्हॉट? दॅट मीन्स द कम्प्लीट मल्टिप्लिकेशन, दिस एक्सप्रेशन सॉल्युशन. 19 minus 1, that is what? 18. Right? 18 into 6 are 108. So 7 plus 108 is what? 115. Easy. The next activity is, if one die is rolled, तुम्ही जे आपण सापशिडी वगैरे खेळतो, राईट, त्याच्यात जो साधारण डाय ज्याच्यावरती 6 फेस असतात, क्यूब म्हणतो आपण त्याला, त्या क्यूबला 6 फेस असतात, त्याच्यावरती प्रत्येक फेसवरती नंबर ऑफ डॉट्स असतात की किती पॉइंट्स, 1 पॉइंट, 2 पॉइंट, 3 पॉइंट, 4 पॉइंट, 5 पॉइंट, 6 पॉइंट, राईट. So maximum it will be 6. So then find the probability of an event to get the prime number on the upper face. वरच्या फेसवरती तुम्ही जेव्हा रोल आउट कराल तेव्हा प्राईम नंबर आला पाहिजे, याची प्रोबॅबिलिटी फाइंड आउट करायला लावली. कम्प्लीट द फॉलोइंग ऍक्टिव्हिटी. ऍक्टिव्हिटी बघा, हे त्यांनी दिलंय ऑलरेडी. वन डाय इज रोल्ड. ओके. यस इज अ सॅम्पल स्पेस. ओके. ए एस इज इक्वल टू काय येईल? मग आपल्याला माहिती आहे किती आउटकम येऊ शकतात. 1 पण येऊ शकतो, 2 पण येऊ शकतो, 3 पण येऊ शकतो, 4 पण येऊ शकतो, 5 पण येऊ शकतो, 6 पण येऊ शकतो. सो 1 2 3 4 5 6. And they already दिले त्यांनी. Number of elements in 6 yes are what? 6. Event A. Event A is what? Now prime number on the upper face. Upper face ला prime number. यांच्यात ते prime number कोणते आहेत? 2, 3, 5. 1 prime number आहे का? नाही. 1 हा prime पण नाही आणि composite पण नाही. Remember, 1 is neither a prime number nor a composite number. एकही मूळ संख्या पण नाही आणि संयुक्त संख्या पण नाही. Okay. That's what it is. So number of elements in A are 3. So probability of A is going to what? Number of elements in A upon number of elements in S. That's the formula. Correct. Now number of elements in A are 3. Number of elements in S are 6.
सो 3/6 इज व्हॉट 1/2. ओके. नेक्स्ट क्वेश्चन आहे, solve the following sub questions any four. Now what is the first one? Though they are saying any four, आपण सगळे सॉल्व करणार आहोत. We are going to solve everything. First is to solve the following simultaneous equations by the Cramer's rule. Find the values of dx and dy. आपल्याला फक्त कशाच्या व्हॅल्यू काढायच्या आहे, dx and dy च्या. नाहीतर तुम्ही इथे विचार केला असेल की इथे लिहिलंय क्रॅमर्स रूल सॉल्व, मग आपण सगळं काढूया, dx काढू, dy काढू, x काढू, y काढू. तसं नाही करायचं. क्वेश्चन व्यवस्थितपणे वाचायचा, त्याचा अर्थ कळून घ्यायचा आणि मग जे पाहिजे तेवढं सॉल्व करायचं. अदरवाईज यू विल जस्ट एंड ऑफ वेस्टिंग युअर टाइम. ओके. वेळ हा खूप मौल्यवान असतो ज्यावेळेस तुम्ही पेपर लिहितात. सो वी जस्ट नीड टू फाइंड आउट dx and dy. Remember. So what are the equations given? 3x plus 5y is equal to 26 and x plus 5y is equal to 22. Maha Cramer's rule. What is the Cramer's rule? So let's try to solve it. Given equations are 3x plus 5y is equal to 26, x plus 5 is equal to 22. फक्त लिहून घेतले मी. आता क्रॅमर्स रूल जो आहे तो ह्या इक्वेशन्स सोबत कंपेअर करून सोडवावा लागतो. बिकॉज देर आर 3 डिटर्मिनंट्स यू नीड टू फाइंड आउट. dx डिटर्मिनंट, dy डिटर्मिनंट आणि d डिटर्मिनंट. इथे आपल्याला dx आणि dy काढायचा आहे. पण मग आपल्याला हे जे दिलेले इक्वेशन्स आहेत हे ह्या इक्वेशन्स बरोबर काय करायचे, कंपेअर. a1x b1y c1, a2x b2y c2. सो a1 ची व्हॅल्यू आली 3, b1 ची 5, c1 ची 26, a2 ची 1, b2 ची 5, c2 ची 22. These are the details, right? Now, this is the formula dx. dx म्हणजेच काय, c1 c2 b1 b2. So what is c1? 26, c2 22, b1 5, b2 5. So cross multiplication. 26 into 5 are, like 26 into 5 minus 22 into 5. दोघांमध्ये 5 कॉमन आहे, 5 बाहेर काढला. 26 minus 22, that is 4. So 4 into 5 how much? 20. So you need to work smartly. इथे तुम्ही 26 into 5 पण केला असता, 22 into 5 केला असता, मग मायनस केली तसंही चाललं असतं. पण मला हे सोपं वाटलं, दोघांमधनं 5 कॉमन काढून यांची सबस्ट्रॅक्शन 4 होईल आणि छोटासा मल्टिप्लिकेशन मला करावं लागेल म्हणून. सो द व्हॅल्यू ऑफ dx इज व्हॉट 20. नाउ व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ dy? dy कसा काढतो आपण, a1 a2 c1 c2 चा डिटर्मिनंट. सो a1 a2 च्या व्हॅल्यूज 3 आणि 1, c1 c2 च्या व्हॅल्यूज 26 22. क्रॉस मल्टिप्लिकेशन 23 into 22 into 3 minus 26 into 1. So 66 minus 26, that is what, 40. So dy काय आला 40. So dx is 20, dy is 40. मी पूर्णपणे सॉल्व केलंय का नाही? जर x आणि y ची व्हॅल्यू तुम्हाला सॉल्व करायची असत्या तर dx upon d, dy upon d, आणि अजून एक आपल्याला d काढावं लागला असता. d is what, a1 a2 b1 b2. पण आपलं एक्झाम्पल फक्त dx आणि dy पर्यंतच मर्यादित होतं. त्याच्या पुढचं एक्झाम्पल आहे, अ बॉक्स कंटेन्स 5 रेड 8 ब्ल्यू अँड 3 ग्रीन पेन्स. आता तुमच्याकडे एक बॉक्स आहे समजा, त्या बॉक्समध्ये तुमच्याकडे 5 रेड पेन्स आहेत, 8 ब्ल्यू पेन्स आहेत आणि 3 ग्रीन कलरचे पेन्स आहेत. सो इन टोटल बेसिकली not you, yeah, let's say in total you have 13 and 3 16 पेन्स, 16 पेन आहेत. ऋतुजा wants to pick a pen random. तुमची एक फ्रेंड आहे ऋतुजा म्हणून, तिला फक्त एक पेन पाहिजे आणि मग ती काय करते, तो एक पेन तुमच्या बॉक्स मधून काढायचा प्रयत्न करते, रॅन्डमली काढते ती, आणि आपल्याला माहित नाही कोणता निघेल बिकॉज तुमच्याकडे लाल कलरचे आहेत, रेड आहेत, ब्ल्यू आहेत, ग्रीन कलरचे पेन्स आहेत. व्हॉट इज द प्रोबॅबिलिटी दॅट द पेन इज ब्ल्यू? मग ते म्हणतात की अशी ब्ल्यू पेन निघण्याची प्रोबॅबिलिटी काय, शक्यता किती? सो लेट्स सॉल्व इट हिअर. सी, प्रोबॅबिलिटी काढताना सगळ्यात आधी दोन गोष्टी पाहिजे तुम्हाला, की सॅम्पल स्पेस काढता आला पाहिजे, सॅम्पल स्पेस मधले एलिमेंट्स काढता यायला पाहिजे, आणि पर्टिक्युलर इव्हेंट काढता यायला पाहिजे, आणि इव्हेंट मधले नंबर्स काढता यायला पाहिजे. तेव्हा प्रोबॅबिलिटी काय असते, नंबर ऑफ एलिमेंट्स इन दॅट इव्हेंट अपॉन नंबर ऑफ एलिमेंट्स इन अ सॅम्पल स्पेस. मग आपण आधी सॅम्पल स्पेस काढू. सो हिअर टोटल बॉल्स इन अ बॉक्स, बॉल्स टोटल बॉल्स किती आहेत बॉक्स मध्ये, 5 plus 8 plus 3, that is 16. So number of elements in sample space किती झाले, 16, where S is a sample space with all balls in a box. Now त्यांनी पर्टिक्युलर इव्हेंट काय होतोय आता, व्हॉट इज द इव्हेंट, कुठला इव्हेंट घडतोय, इव्हेंट दॅट अ पेन पिक्ड बाय ऋतुजा इज अ ब्ल्यू पेन. मग ऋतुजा जी आहे तिने ब्ल्यू पेन काढला, तर मग ब्लू पेन किती होते तिथे 8, मग ते कुठलाही पेन निघू शकतो.
म्हणून number of elements in A will be what? 8. So because there are total 8 blue pens in the box. Now we know the formula. Probability of A is what? Number of elements in A upon number of elements in S. Correct. So number of elements in A are 8 and number of elements in S are 16. So 8 upon 16, 1 half. That is what? Probability that the blue pen is picked by the Rutija from box is what? 1 half. Easy. The next question is find the sum of first n even natural numbers. बघा क्वेश्चन व्यवस्थित वाचत जा. काय होतंय आपण हा इव्हन वर्ड जर काढला, we know the formula 1 plus 2 plus 3 plus 4 plus dot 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 up to n is equal to what? N into n plus 1 upon 2. पण नाही. आपल्याला फक्त कसला पाहिजे नंबर्स? इव्हन नंबर्स पाहिजेत. We don't need odd numbers. So let's see. So first n even natural numbers will be what? 2, 4, 6, 8, 10 आणि nth नंबर काय असेल? 2n. मग तुम्हाला सांगितले की 10 नंबर सांगा पहिले इव्हन नंबर. तुम्ही काय सांगाल? 2, 4, 6, 8, 10. 10 ला थांबाल का तुम्ही? नाही. You will basically say stop at 20. Why? Because you need in total 10 numbers. मग इथे आपल्याला टोटल n नंबर्स पाहिजे. 1, 2, 3, 4. प्रत्येक म्हणजे शेवटचा एलिमेंट काय येईल? ट्वाइस n. राईट. मग इथे फर्स्ट टर्म काय आहे? 2. कॉमन डिफरन्स काय दिसतोय? 2. Why? Because 4 minus 2 is 2. 6 minus 4, 2. 8 minus 6, 2. Like that. And the tn is what? 2n. म्हणजे शेवटची टर्म काय दिलेली आहे? 2n. Now what we need to find out sum of all these. That is first n natural number, n even natural number. आपल्याला समचा फॉर्म्युला माहिती आहे. We know the sum. Sn is equal to what? n by 2. फर्स्ट टर्म प्लस लास्ट टर्म. आता इथे बघा दोन गोष्टी आहेत. जर तुम्हाला लास्ट टर्म माहिती नसेल तर फॉर्म्युला काय आहे? ट्वाइस ए प्लस एन मायनस 1 इंटू डी. परंतु इथे तुम्हाला लास्ट टर्म पण माहिती आहे, फर्स्ट टर्म पण माहिती आहे, त्यामुळे मी काय केलं? डायरेक्ट फर्स्ट टर्म प्लस लास्ट टर्म घेतला. सो एन बाय 2, फर्स्ट टर्म इज 2 प्लस tn is 2n. tn is what? 2n. And then 2 2 बाहेर निघाला. 2 2 cancel. n into n plus 1. So Sn is what? N plus n into n plus 1. So sum of the first n even natural numbers is what? N into n plus 1. Let's look at the next question. Solve the following quadratic equation by factorization method. याला factorization करून सॉल्व करायचं आहे. फॅक्टरायझेशन करणं एवढं अवघड नाहीये, फक्त टेक ट्रिक तुम्हाला ती जमली पाहिजे. क्वेश्चन काय आहे? So what is the equation given? X square plus x minus 20 is equal to 0. See, x square plus x minus 20 is equal to 0. ह्या x चा कोएफिशियंट काय? 1. मी 1 च्या जागी काय रिप्लेस केलंय? 5 minus 4. 5 minus 4 म्हणजेच काय? 1. पण हा 5 minus 4 आला कसा? तो इकडे दिला एक्सप्लेनेशन बघा. सो द एक्सप्लेनेशन सेज मायनस 2. हा जो मायनस 20 आहे, ह्या मायनस 20 ला आपल्याला फॅक्टराइज करायचा आहे अशा प्रकारे की त्यांची त्या फॅक्टरची ऍडिशन काय आली पाहिजे? 1. मग आपल्याला माहिती आहे 20 काय आहे? आपण 4 इंटू 5 करू शकतो, 2 इंटू 10 पण करू शकतो, पण 2 प्लस 10 12 होतात, 10 मायनस 2 8 होतात. आपल्याला पाहिजे 1. राईट. 20 मध्ये आपण परत व्हॉट वी कॅन डू? राईट, वी कॅन हॅव 5 इंटू 4. राईट. सो 5 प्लस 4 9. बट नो, बट 5 मायनस 4 गिव्स अस 1. मग 5 मायनस 4 जर असेल तर आपल्याला आन्सर निगेटिव्ह 20 पाहिजे का? हो, आपल्याला निगेटिव्ह 20 पाहिजे. So to decide negative sign, since addition is plus 1, the bigger number will have a positive sign. That is minus 20 is what? 5 into minus 4. That is 5 plus minus 4 is what? 1. So त्यामुळे आपण 1 च्या जागेवर काय लिहिला? 5 minus 4. आता 5 into x minus 4 into x फक्त सेपरेट केले. या दोघांचा ग्रुप केला x स्क्वेअर प्लस 5x मायनस 4x मायनस 20 चा ग्रुप केला. ह्या दोघांमधून x कॉमन उरला x प्लस 5. ह्या दोघांमधून मायनस 4 कॉमन, इथे उरला x, मायनस बाहेर गेल्यामुळे इथे उरला 5 प्लस 5. x प्लस 5 x प्लस 5 कॉमन, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये x मायनस 4 इज इक्वल टू 0. मग इथं जेव्हा दोन यांचा सी व्हेन देर द मल्टिप्लिकेशन ऑफ टू नंबर्स इज 0, जेव्हा दोन नंबरचं मल्टिप्लिकेशन 0 असतं, इधर 1 इज 0 और बोथ आर 0. मग आपण एक काम करूया, दोघांपैकी एक, त्यामुळे वी आर युजिंग ऑर हियर. सी, एक जरी 0 झाला तरी आपल्याला आन्सर 0 येतं. सो x प्लस 5 इज इक्वल टू 0 और x मायनस 4 इज इक्वल टू 0. मग x प्लस 5 इकडे गेला, x इज मायनस 5 और x इज व्हॉट? 4. सो द रूट्स ऑफ दिस इक्वेशन आर व्हॉट? मायनस 5 and 4. Easy. Now let's look at the fifth question. They are saying find the value of x plus y and x minus y of the following simultaneous equation. आपल्याला x plus y and x minus y ची व्हॅल्यू काढायची.
ह्या सायमल्टेनियस इक्वेशनची कशी काढायची. करेक्ट. सी अगेन इथे तुम्हाला एक्स आणि वाय ची व्हॅल्यू नाही काढायची. इफ यू स्टार्ट डुईंग दॅट यू विल जस्ट एंड अप वेस्टिंग युअर टाइम. ओके. फक्त आपल्याला एक्स प्लस वाय आणि एक्स मायनस वाय ची व्हॅल्यू काढायची. आणि असे टिपिकल टाईपचे क्वेश्चन्स आहेत जिथे हे इथला एक्सचा आणि इथला वायचा कोएफिशियंट सारखा असतो, इथला वायचा आणि इथला एक्सचा कोएफिशियंट सारखा असतो. त्यामुळे एक वेळेस प्लस करायची आणि एक वेळेस मायनस करायची. आपल्याला हे दोघंच्या दोघं व्हॅल्यूज परत मिळतात. ओके. सो गिवन 49x minus 57y 172, 57x minus 49y 252. नाव आपल्याला आपण आधी या दोघांची ऍड करूया. राईट. लेट्स 49x minus 57y plus 57x minus 49y is equal to 172 and 252. प्लस केल्यावर काय येणार आहे. So it will be 106x, this will be 10y, 106y, but minus आहे. आणि ह्या दोघांची जी प्लस आहे 424 येईल. ह्या दोघांमध्ये 106 कॉमन, x minus y, that is 424. So 106 इकडे डिवाइड झाला, 424 upon 106. So x minus y is equal to 4. That's the answer of x minus y. Now let's look at x plus y कसा काढायचा. मग आता 1 plus 2 झालं ना, आता 1 minus 2 करा. Right, 1 minus 2 will be what? 49x minus 57y 172 minus 57x minus 49y is equal to 252. जेव्हा आपण मायनस करतो इथल्या साइन्स काय होतात? चेंज. सो दिस विल बी प्लस मायनस होईल, मायनस प्लस होईल आणि प्लस मायनस होईल. सो वेन यू मायनस 49 minus 57 that is minus 8. Minus 57 plus 49 minus 8 y. And 172 minus 252 that is 80. So you can take a minus 8 as a common from both of these. Minus 8x plus y is equal to 80. So minus 8 is multiplying here. This will go on that side. That will become what? 80 upon minus 8. That is what? Minus 10. So x plus y is equal to what? Minus 10. अशा प्रकारे आपल्याला x plus y आणि x minus y ची व्हॅल्यू काढता येईल. Let's look at the next question. Question 3. कम्प्लीट द फॉलोइंग ऍक्टिव्हिटी अँड रिराईट इट. अगेन ऍक्टिव्हिटी म्हणजे काय की आपल्याला ऑलरेडी आन्सर दिलंय, त्यांनी मांडून दिलंय, तिथे फक्त काही ब्लँक फेसेस दिले आहे, फिल इन द ब्लँक्स, त्या तुम्हाला फिल आउट करायच्या. सो वन ऑफ द फर्स्ट क्वेश्चन, वन ऑफ द रूट्स अँड ऑफ द इक्वेशन के एक्स स्क्वेअर मायनस 10x प्लस 3 इज इक्वल टू 0. याचं एक रूट काय आहे? as they given it, right? 3. I think I have missed it, right? Let's say one of the roots of the equation kx square minus 10x plus 3 is equal to 0 is 3. हे दिले त्यांनी, इथे माझ्याने मिस 3 is equal to मिस झाला. Complete the following activity to find the value of k. Now what they have given, one of the roots of the equation kx square minus 10x plus 3 is equal to 0 is 3. म्हणजेच काय, जर हे रूट असेल याचा अर्थ x is equal to 3 आपण याच्यात व्हॅल्यू टाकली तर ते सॅटिस्फाय करेल. सो दिस विल बिकम 0. सो लेट्स ट्राय टू पुट x is equal to 3. सो x is equal to 3 पुट केल्यावर हा जो बॉक्स दिलाय तर 3 चा स्क्वेअर होईल, मायनस 10 into 3 plus 3 is equal to 0. So 3 square is what? 9. So this will be 9k minus 10 into 3 30 plus 3 is equal to 0. Now minus 30 plus 3 minus 27. Minus 27 इकडच्या बाजूला गेल्यावर plus 27. So 9k is equal to 27. 9 इथं मल्टिप्लाय करतोय, या साईडला गेल्यावर डिवाइड होईल. सो k is equal to what? 27 upon 9, that is 3. Easy. So the value of k is also 3. मध्ये quadratic equation काय होईल? 3x square minus 10x plus 3 is equal to 0. Correct. What is the next question? Now they are saying a card is drawn at random from a pack of well shuffled 52 playing cards. See, playing cards म्हणजे काय? पत्ते. राईट. जे पत्ते असतात, पत्त्यांचा पूर्ण पॅक असतो, त्याच्यात किती कार्ड्स असतात? 52 रिमेंबर, जे जोकर्स असतात, राईट, जोकर्स आर नॉट काउंटेड. जोकर्स याच्यात काउंट होत नाहीत. 52 कार्ड्स कोणते? 1 चे 4, 2 चे 4, 3 चे 4 अशा प्रकारे, राईट. नाव व्हॉट दे आर सेइंग, वेल शफल्ड. मग वेल शफल्ड पत्ते किंवा प्लेइंग कार्ड्स म्हणजे काय? जर तुम्ही नवीन पत्ते घ्यायला गेले किंवा नवीन प्लेइंग कार्ड्स घ्यायला गेले तर ते एका सिक्वेन्सने ऑलरेडी लावलेले असतात. जोपर्यंत तुम्ही शफल करत नाही त्याला, आहे की नाही, तोपर्यंत तुम्हाला पत्ते यूज करता येतील का? नाही. मग ते म्हणतात की वेल शफल्ड. त्यामुळे ते काय, वेल शफल्ड असले पाहिजेत. मग 52 पत्त्यांच्या याच्यातनं, पत्त्यांच्या पॅक मधनं आपण एक पत्ता काढला, तो रॅन्डमली.
Complete the following to find out the probability that the card drawn is event A. The card drawn is ace. म्हणजे काय, आपण त्याला एक्का म्हणतो मराठीत. ओके, मग जर एस हा जो एक्काच आपल्याला काढायचा असेल त्याची प्रॉबिलिटी काय. दुसरं काय, द कार्ड ड्रॉन इज अ स्पेड. स्पेड म्हणजे काय, द ब्लॅक कार्ड, राईट. जनरली त्याला आपण इस्पिक वगैरे असं काहीतरी म्हणतो. करेक्ट, दॅट इज अ स्पेड. ओके, स्पेड, हर्ट, डायमंड. ओके, those are the types. Now let's try to find out, let's try to solve the equation now. So the question, activity S is the sample space. Sample space म्हणजे काय, किती, जर समजा एखादा पत्ता काढला तो कुठला निघू शकतो, 52 पैकी कुठलाही निघू शकतो. सो नंबर ऑफ एलिमेंट्स इन अ सॅम्पल स्पेस आर 52. नाव they have given the event A, the card drawn is S, right? So किती एक्के असतात त्याच्यात, there are 4. So number of elements in A, number of elements in event A would be what, 4. So probability of A will be what, n of A upon n of S, that is formula. So n of A काय 4, n of S काय 52. So 4 upon 52 is what, 1 upon 13. Correct. Event B काय म्हणतात, the card drawn is a spade. Spade कार्ड काढलं, स्पेड कार्ड किती असतात, 13 कार्ड्स असतात ते. त्यामुळे त्याच्यापैकी कुठलंही कार्ड निघू शकतो. नंबर ऑफ एलिमेंट्स इन बी आर 13. सो प्रोबॅबिलिटी ऑफ बी इज इक्वल टू व्हॉट, number of elements in B upon number of elements in S. Number of elements in B are what, 13. Number of elements in S are what, 52. त्यांनी एक स्टेप दिलेली नाही, पण they are expecting you to do that in a mind itself. तुम्ही मनातल्या मनात ती स्टेप करून ते आन्सर लिहायचं आहे. सो 13 upon 52, 13 एक 13, 13 को 52, that is 1 upon 4. Remember, PB is equal to what, 1 upon 4. Understood? That's what actually they wanted us to find out. The next question, solve the following sub equations. The first says solve the following simultaneous equation using a graphical method. हे बघा, आता ग्राफिकल मेथडने फाइंड आउट करायचं, मी तुमच्याकडे ग्राफ पेपर पाहिजे, माझ्याकडे ग्राफ पेपर इथे नव्हता, त्यामुळे मी सिम्पली सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. बट यू शुड बेसिकली ड्रॉ द ग्राफ ऑन ग्राफ पेपर ओनली. पेपर एक्झाम पेपर मध्ये ग्राफ हा ग्राफ पेपर वरतीच काढला गेला पाहिजे. नाव आता कुठली इक्वेशन दिल, एक्स प्लस 3y इज इक्वल टू 7, 2x प्लस y इज इक्वल टू -1. ओके, नाव एक्स प्लस 3y इज इक्वल टू 7. जनरली आपल्याला कुठली लाईन काढण्यासाठी आपण 2-3 पॉइंट्स घेतो, राईट. मध्ये आपल्यावरती डिपेंड करते की आपण ते कुठले पॉइंट घ्यायचे. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की नेहमी 2 पॉइंट मात्र फिक्स घ्या. एक एक्स ऍक्सिस वरचा पॉइंट जिथे y0 असतो, आणि y ऍक्सिस वरचा पॉइंट जिथे x0 असतो. सो यू शुड ऑलवेज कन्सिडर फर्स्ट x इज इक्वल टू 0, देन y इज इक्वल टू 0, सो दॅट तुम्हाला कळेल की ती रेषा स्ट्रेट लाईन कुठून कुठल्या क्वाड्रंट मधनं जाते आहे. पण मी इथे दुसरे नंबर्स घेतलेत, राईट. बट यू शुड बेसिकली ट्राय टू फॉलो दिस वे. सी इथे काय केलं मी, फॉर 2x प्लस वाय इज इक्वल टू -1, आधी मी y इज इक्वल टू 0 घेतलाय. y इज इक्वल टू 0 घेतल्यामुळे काय झाला, 2x इज इक्वल टू -1, सो x इज इक्वल टू काय आला, -हाफ. म्हणजे हा जो पॉइंट मिळाला मला -हाफ अँड 0, दिस पॉइंट आय हॅव गॉट इट ऑन वेअर x ऍक्सिस, y काय आला 0. आणि नेक्स्ट आय टूक इट एज y, x इज इक्वल टू 0, x 0 घेतला तर y ची व्हॅल्यू काय आली, -1. आणि हा कुठे आला, डायरेक्टली 0 आणि -1 हा y ऍक्सिस वर आला. बघा आता हा जो आहे, करेक्ट, वेअर वॉज दॅट, येस हियर, दिस वॉज ऑन द एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस वर. आता मला माहिती ही लाईन कशी अशीच येणार, स्ट्रेट लाईन, मी डायरेक्ट अशी स्ट्रेट लाईन काढू शकतो, करेक्ट, दॅट वे. आणि एक तिसरा पॉईंट घेतला, एक्स इज इक्वल टू 1 आणि वाय इज इक्वल टू -3. सो व्हेन आय से एक्स इज इक्वल टू 1 जर इथे पुट केला, 1 इंटू 2 2 इकडे गेला, -2 झाला, -1 -2 -3. y x and y is because the coordinates of a point are always xy, remember. Okay, the coordinates of a point are always xy. So xy -2 0 0 -1 1 -3. x plus 3y is equal to 7. मग तेच केलं आपण, आधी x ची व्हॅल्यू -2 घेतली, इथे y ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली, इथे x ची व्हॅल्यू -2 टाकल्यावर y ची व्हॅल्यू आली 3. सो -2 3 is the 1 point. Next, x is equal to 2 and y is equal to 5 by 3. So 2 5 by 3. x is equal to 4 इथे व्हॅल्यू पुट केली, y ची व्हॅल्यू आली आपल्याला 1. सो 4 1. सो ह्या लाईनीसाठी आपल्याला हे 3 पॉइंट्स मिळाले, -2 3 2 5 5 3 4 1. आणि ह्या लाईनसाठी आपल्याला हे 3 पॉइंट्स मिळाले, -1 0 0 -1 1 -. आता हे फक्त आपण ग्राफ पेपरवर सोडवायचे.
ग्रॅफ पेपरवर सोडवताना इथे काहीतरी स्केल ऍड करावं लागतं. तुम्ही एका सेंटीमीटर बरोबर एक घेताय किंवा 2 सेंटीमीटर बरोबर एक नंबर घेताय. एक्स ऍक्सिस साठी काय घेताय, वाय ऍक्सिस साठी काय घेताय, नंतर एक एक्स ऍक्सिस काढायचा, वाय ऍक्सिस काढायचा, बघायचं की मॅक्सिमम कुठला नंबर आपल्याला एक्स ऍक्सिसच्या डाव्या बाजूला पाहिजे, कुठला नंबर मोठा नंबर एक्स ऍक्सिसच्या उजव्या बाजूला पाहिजे. सिमिलरली वाय ऍक्सिसला पण तसं अनालाइज करायचं आणि जे पण आपण इथे पॉइंट्स काढलेत ते सगळे पॉइंट्स आपण ग्राफ पेपरवर मांडायचे. ग्राफ पेपरवर मांडले, आता हे मी तिघ पॉइंट्स ग्राफ पेपरवर मांडले आणि ही रेषा डायरेक्ट जॉईंट करून घेतली. सो दिस इज वॉट 2x प्लस वाय इज इक्वल टू -1. त्याची तिघ पॉईंट लिहिली मी. हा पॉईंट होता -2 3, हा आहे -1 0 आणि हा आहे 0 - 1. जेव्हा मी दुसरी लाईन काढली, दुसरी लाईन काढताना हा 7 0 आला, राईट, हा 0 7/3 आला, हा 2 5/3 आला आणि हा 4 1 आला. ही मी अशी लाईन काढली जेणेकरून हे दोघेच्या दोघे इंटरसेक्ट झाले -2 आणि 3 मध्ये. मग तुम्हाला हे क्लिअरली ग्राफ पेपरवरून काढता येईल. -2 आणि 3 मध्ये काय होतात, ते इंटरसेक्ट होतात. So point of intersection of the lines is what? -2 3. So solution of the, which is solution of the given equation, correct? Now what is the next question, right? There is an auditorium with 27 rows. Auditorium म्हणजे थोडक्यात तुम्ही मूवीज बघायला वगैरे जातात, मूवीज वगैरे बघण्यासाठी सिनेमा हॉल असतो. सिनेमा हॉल मध्ये प्रत्येक रो मध्ये काहीतरी नंबर ऑफ खुर्च्या, चेअर्स टाकलेले असतात, करेक्ट? मग ऑडिटोरियम म्हणजे अशी गोष्ट, असा एक मोठा हॉल की ज्याच्यात खूप सारे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे होतात. मग त्यांनी काय सांगितले की त्या कार्यक्रमात एकूण किती सीट्सच्या रोज आहेत, 27 रोज आहेत, 27 लाईन्स आहेत. आणि प्रत्येक लाईन, in order that 27 rows of the seats, there are 20 seats in the first row. जी पहिली लाईन आहे त्याच्यात 20 सीट्स आहेत, 20 सीट्स आहेत. In a second row there are 22. In third row there are 24 seats and so on. Find how many total seats are there in the auditorium. तुम्हाला आता हा प्रश्न खूप सोपा आहे, फक्त ऑब्झर्व करून मांडता यायला पाहिजे. बघा, सो आय एम जस्ट ट्राइंग टू पुट डाउन द थिंग्स लाईन बाय लाईन. There is an auditorium with a 27 rows of seats. मग मी काय लिहिलं, टोटल रोज इन ऑडिटोरियम वर 27. There are 20 seats in the first row. Seats in first row 22. Right. Okay, what exactly I have done here, right? I have considered it as a 22, whereas the seats are 20. So guys, हे जे calculation आहे मी 22 ने केलेलं असेल मे बी, right? You should basically consider it as what? 20. Okay, that is something maybe you should consider. फक्त इथे काय चेंज होईल, 20 होईल. So the seats in first row are 22, let's say. Seats in second row are 24. Seats in third row are 26 and so on. Okay. Now, जर हा डेटा बघितला, हा डेटा काय एपी फॉर्म करतो, अर्थमॅटिक प्रोग्रेशन. अर्थमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे काय, फर्स्ट टर्म आहे 22, इन ऍक्च्युअल एक्झाम्पल फर्स्ट टर्म आहे 20. ओके, पण आपण एक्झाम्पल थोडं चेंज करून घेतलेलं आहे, लेट्स से, राईट. सो डी जो आहे कॉमन डिफरन्स 2 आहे का, 24 - 2 is 2, 26 - 24 is what, 2. आणि टोटल नंबर ऑफ सीट्स रोज किती आहे, 27. सो n is equal to what, 27. Now what we need to find out, S27 की T27? आपल्याला S27 फाइंड आउट करायचं. S27 म्हणजे काय, सगळे पूर्ण त्या हॉल मध्ये किती आहेत, एका रो मध्ये किती आहेत ते नाही, सगळे हॉल मध्ये किती आहेत. सो वी नो द फॉर्म्युला, Sn is equal to what, n/2 twice A plus n-1 into D. So S27, n is what, 27, 27/2, 2. इथे ऍक्च्युअली जे क्वेश्चन पेपर मध्ये तिथे 20 यायला पाहिजे, आपण 22 घेतलं. सो 2 into 22 प्लस 27 - 1, दॅट इज 26. हा 2 कॉमन निघून बाहेर येईल आणि ह्या 2 बरोबर काय होईल, कॅन्सल होईल. सो 27 ॲज इज 22 प्लस 26. सो 22 plus 26, 48. 48 into 27, that is 1296. पण ऍक्च्युअल एक्झाम्पल मध्ये तिथे जे 20 आहे, इथे 20 असला तिथे 20. दिस विल बी 46. 46 into 27, that will be the whatever the multiplication comes. But this is how it is, right? So there are total number of seats in auditorium are 1296. Now what is the next question? Sum of the present ages of Manish and Savita is 31 years. Manish age 3 years ago was 4 times the age of Savita at that time. Find her
देअर प्रेझेंट एजेस. बघा तुम्हाला मांडता यायला पाहिजे ते इथे काय म्हणतात सम म्हणजे बेरीज ऍडिशन ऑफ द प्रेझेंट एजेस. मनीष आणि सविताचं प्रेझेंट एज जे त्याची ऍडिशन किती 31. मग आपल्याला काढायचं काय आहे फाइंड देअर प्रेझेंट एजेस. सो मनीषचं प्रेझेंट एज आपण मानू x इयर्स, सविताचं प्रेझेंट एज आपण मानू y इयर्स. सो as given sum of the present age is what 31 years first line. So x plus y will be what 31. याला आपण एक नंबर दिला. नेक्स्ट काय म्हणतात मनीष एज 3 years ago. 3 years ago 3 वर्षाच्या आधी मनीषचं एज काय असेल x minus 3. 4 times the age of सविता at that time. सविताचं पण 3 वर्ष आधीचं एज काय असेल मग y minus 3 आणि त्याच्या 4 times. So it will be what 4 into y minus 3. मग that's what they have given it. So given that 3 times 3 years ago Manish age was 4 times of Savita's age of that time. म्हणजे काय x minus 3 जे मनीषचं एज आहे हे y minus 3 च्या 4 times असेल. So x minus 3 as is 4 into y 4y 4 into 3 minus 12. हा 4y इकडे आला. Let's keep it on this side only. हा minus 3 इकडे गेला. That will be about minus 3 plus minus 12 plus 3. That is minus 9. So x is equal to what 4y minus 9. आता इथे हे सोडायला दोन गोष्टी आहेत. दोन प्रकारे सोडू शकता तुम्ही. हा 4y इकडे घेतला तर हे दोघं सायमल्टेनियस इक्वेशन्स होतील तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. परंतु दुसरा वे काय तुम्हाला ऑलरेडी ती x ची व्हॅल्यू मिळाली. मग ही x ची व्हॅल्यू इथे डायरेक्ट पुट करू की आपण है की नाही. जर ही x ची व्हॅल्यू इथे डायरेक्टली पुट केली 4y minus 9 plus y is equal to 31 तर आपल्याला इझिली आन्सर मिळेल. राईट. सो पुटिंग द व्हॅल्यू ऑफ x फ्रॉम 2 into the one equation will give us 4y minus 9 plus y is equal to what 31. 4y आणि y 5y हा minus 9 इकडे गेल्यावर plus 9 होतो. 31 plus 9 40. y is equal to 40 upon 5. So y is equal to what 8. आता y is equal to 8 ही जी व्हॅल्यू आहे ती एक तर आपण ह्या दोन नंबरच्या इक्वेशन मध्ये टाकू शकतो या 1 नंबरच्या इक्वेशन मध्ये टाकू शकतो. सो दिस वन इज द इझियर वन. सो लेट्स पुट इट y is equal to y ची व्हॅल्यू इथे. सो putting the value of y from 3 into 1 x plus y that is 8 is equal to 31. 8 हा plus आहे minus झाला. So x is equal to 23. 23 plus 8 is what 31. So from 3 and 3 3 and 4 x ची व्हॅल्यू आहे 23 म्हणजे मनीषचे एज प्रेझेंट एज काय 23 इयर्स. y ची व्हॅल्यू 8. सो सविताचं प्रेझेंट एज काय 8 इयर्स. इझी. Let's look at the next question. Solve the following quadratic equation using formula. Formula वापरून पुढचे इक्वेशन सॉल्व करा. आता फॉर्म्युला काय if you don't remember, right? See, if the quadratic equation is ax square plus bx plus c is equal to 0, then the roots of the quadratic equation using formula is what minus b plus or minus under root b square minus 4ac upon twice a. Okay. मग आता कसं सोडवायचं बघू आपण. So given quadratic equation is what x square plus 10x plus 2 is equal to 0. Compare it with ax square bx plus c. So a ची व्हॅल्यू आली 1, b ची आली 10, c ची आली 2. That's what we have wrote down. आता आपल्याला फॉर्म्युला मध्ये बी स्क्वेअर मायनस 4ac दोघं ठिकाणी लागतो. दोघं व्हॅल्यूज मध्ये आपण तो कॉमन असल्यामुळे तो आधी काढून घेऊ. बी स्क्वेअर मायनस 4ac काय येईल b चा स्क्वेअर म्हणजे 10 चा स्क्वेअर मायनस 4 a is 1 and c is 2. So 10 square is 100. 4 into 2 is 8. So 100 minus 8 is what 92. मग बी स्क्वेअर मायनस 4ac ज्याला आपण डेल्टा म्हणतो त्याची व्हॅल्यू आली 92. आता आपल्याला फक्त बी स्क्वेअर मायनस 4ac नाही लागत. आपल्याला त्याचं स्क्वेअर रूट लागतं. सो स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल टू व्हॉट स्क्वेअर रूट ऑफ 92. 92 चा स्क्वेअर रूट काढण्यासाठी आपण काय करायचं 23 इंटू 4 त्याच्यात फॅक्टर्स करायचे जेणेकरून वन ऑफ द फॅक्टर विल बी अ परफेक्ट स्क्वेअर. व्हॉट डिड वी डू टेकिंग अ पॉझिटिव्ह स्क्वेअर रूट्स. वाय ओनली पॉझिटिव्ह कारण स्क्वेअर रूट हा निगेटिव्ह पण येतो. -2 चा स्क्वेअर पण 4 येतो आणि 2 चा स्क्वेअर पण 4 येतो. रिमेंबर त्यामुळे यू शुड बेसिकली राईट टेकिंग अ पॉझिटिव्ह स्क्वेअर रूट्स. 4 चा स्क्वेअर रूट आलं 2 and 23. So b square minus 4ac is what 2 under root 23. Okay. Now what is the formula? By formula method x ची व्हॅल्यू minus b plus under root b square minus 4ac upon twice येऊ शकते किंवा and or x is equal to minus b minus इथे फक्त काय प्लसच्या जागेवर काय होईल मायनस नथिंग एल्स. सो b ची व्हॅल्यू -10 प्लस या पूर्ण याची व्हॅल्यू आली 2 अंडर रूट 23 2 into 1. इथे प्लसच्या ऐवजी फक्त काय होईल मायनस होईल. नाव ह्या दोघांमधनं 2 बाहेर काढला. सो दिस विल बी -5 प्लस अंडर रूट 23 2 कॅन्सल. इथे पण दोघांमधनं 2 बाहेर काढला. दिस विल -5 मायनस अंडर रूट 23 2 कॅन्सल. So the value of x is what -5 plus root 23 and the value of x is what -5 minus
root 23. So minus 5 plus root 23 and minus 5 minus root 23 are the roots of the equation 1. Easy. मग फॉर्म्युला काय आहे? This is the formula which you need to remember. Minus b plus or minus b square minus 4ac upon twice a. Okay. So the next question is question number 4. Solve the following sub questions any two. Fourth आणि fifth question हा generally lengthy असतो, but hard नसतो. Let's see what it is. So the first question says, if 460 is divided by a natural number, 460 ला एका natural number ने divide केला. Natural number, remember, natural number कुठून चालू होतात? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 and so on. 0 natural numbers मध्ये येत नाही. आणि निगेटिव्ह पण येत नाहीत. देन कोशंट म्हणजे भागाकार इज 2 टाइम्स द डिवायझर. याला रीड व्यवस्थित करता यायला पाहिजे बघा. काय म्हणताय? कोशंट इज 2 मोर म्हणजे +2 दॅन 9 टाइम्स म्हणजे 9 पट द डिवायझर. डिवायझर म्हणजे काय? ज्याने आपण भागतो. ओके. अँड द रिमाइंडर काय दिला आपल्याला? 5 दिलाय. फाइंड द कोशंट अँड डिवायझर. एवढं अवघड नाहीये, फक्त मांडता यायला पाहिजे. सी, सो सिन्स 460 इज डिवायडेड बाय द नॅचरल नंबर, कोशंट, डिवायझर अँड रिमाइंडर सगळे काय असतील? पॉझिटिव्ह असतील. नथिंग विल बी निगेटिव्ह, विल नॉट बी निगेटिव्ह. राईट. लेट डिवायझर, आपण डिवायझरला एक्स मानू. सो व्हॉट इज द फॉर्म्युला? कोशंट. सो बिफोर गोइंग टू द फॉर्म्युला, लेट्स लुक ॲट द कोशंट. कोशंट काय दिलं त्यांनी? 9 टाइम्स डिवायझर, म्हणजे डिवायझर जर एक्स असेल तर 9 टाइम्स डिवायझर काय आला? 9x. आणि 2 मोर म्हणजे +2. सो 9x + 2 इज व्हॉट? कोशंट. आणि रिमाइंडर दिला आपल्याला 5. सो दिस इज ऑल वी विल से 1. सो डिवायझर इज x, कोशंट इज 9x + 2, रिमाइंडर इज 5. नाव वी नो दॅट दिस इज द फॉर्म्युला वी हॅव. जेव्हा आपण साधा भागाकार करतो, आपण हे 4थी 5वीत पण शिकलेलो आहोत. काय असतो? इट्स अ डिव्हिडंड इज इक्वल टू कोशंट इंटू डिवायझर प्लस रिमाइंडर. डिव्हिडंड काय येते? 460. कोशंट काय आपला? 9x + 2 इंटू डिवायझर काय? x प्लस रिमाइंडर काय? 5. इझी. सो 460 हा 9x इंटू x, 9x स्क्वेअर. करेक्ट. 2 इंटू x, 2x प्लस 5. तर 9x स्क्वेअर 2x हा जो 460 प्लस आहे, इकडे जाताना काय होईल? मायनस. सो 5 मायनस 460 विल बी वॉट? -455. आता हे क्वाड्रेटिक इक्वेशन सॉल्व्ह कसं करायचं? याला सॉल्व्ह करायला 2-3 मेथड्स आहेत, बट आय फील फॅक्टरायझेशन मेथड इज अ इझिएस्ट वन. मग आता मी हे जे 2 आहे, 2 ला मी 65 - 63 कसा केला? सी, दिस इज अ रफ वर्क, यू कॅन सी. मी काय केलंय? 9 आणि 445 यांचं मल्टिप्लिकेशन घेतलं, पण मी डायरेक्ट मल्टिप्लाय नाही केलं. आय केप्ट दिस 9 ॲज इज. मी आणि 455 ला मी 5 इंटू 91 केलं. नाव हा जो 91 आहे, अगेन त्या 91 ला 13 इंटू 7 केला. मी परत त्याला फॅक्टराइज करत गेलो आणि आय आय जस्ट ट्राय टू मेक इट की यांच्यापैकी कोणकोणत्या 2 नंबरचं मल्टिप्लिकेशन केलं म्हणजे शेवटी असे नंबर्स मिळतील की ज्याच्यात प्लस किंवा मायनस मला काय मिळेल? 2 मिळेल. आता बघा, 13 5 are 65, 7 9 are 63. We know 65 minus 63 काय येतात? 2. Since we need plus, so 65 minus 63 will be 2. आणि एक प्लस आणि एक मायनस घेतल्यामुळे आपल्याला मल्टिप्लिकेशन पण काय मिळेल? निगेटिव्ह. सो जस्ट सिम्पली 2 च्या जागेवर काय रिप्लेस केला मी? 65 - 63. इझी. सो 9x स्क्वेअर प्लस 65 इंटू x, 65x मायनस 63 इंटू x, 63x मायनस 455. ह्या दोघांमधून 9 कॉमन, सॉरी x कॉमन काढला. सो x 9x प्लस 65. ह्या दोघांमधून -7 कॉमन काढला. 7 9 जा 63 आणि 7 65 जार 455. सो 965. ह्या दोघांमध्ये 965 काय कॉमन आहे? 9x प्लस 65, सॉरी 9x प्लस 65 कॉमन आहे, तो साईडला घेतला इथे. अँड देन इन अनदर ब्रॅकेट इज दॅट x minus 7. Now x minus 7 is equal to what? 0 or this is equal to 0. So -7 इकडे गेला प्लस होईल. So x is equal to 7. or जर याला सॉल्व्ह केलं तुम्ही तर निगेटिव्ह व्हॅल्यू मिळते. x is equal to -65 upon 9. पण मला सांगा,
आपण डिवायझर ऑलरेडी सांगितले की नॅचरल नंबर आहे, राईट? इज दिस अ नॅचरल नंबर? नो. सो x इज इक्वल टू व्हॉट? 7 इज द करेक्ट वन. x कॅनॉट बी निगेटिव्ह. आपण येथे 1 म्हटलो आहोत. करेक्ट. नाव सो आपल्याला डिवायझर काढला गेला, आता क्वेश्चन काढायचा. क्वेश्चनचा फॉर्म्युला काय होता? 9x+2. करेक्ट. where x is equal to 7. 7 9 is 63. 63 plus 2, that is 65. So done. Quotient is what? 65. Divisor is what? 7. That's all the answer is for that. Now let's look at the next question. They are saying if the ninth term of the AP is 0. AP ची ninth term काय आहे? 0 आहे. Then prove that 29th term is double of the 19th term. हा सोपा प्रश्न आहे, फक्त व्यवस्थित समजून घेणे महत्वाचं आहे. आता बघा, त्यामध्ये एपी एपी म्हणजे काय? लगेच डोक्यात यायला पाहिजे A+D, A+2D वगैरे अशा टाईपची काहीतरी सिक्वेन्स, त्याला म्हणतात एपी. करेक्ट. नाव त्यामध्ये नाइन्थ टर्म इज व्हॉट? 0. सो T9 इज 0. करेक्ट. Let's try to put it now. So let A+D, A+2D is an AP. Correct. Where A is the first term and D is the common difference. Given that T9 is 0. त्यांनी म्हटलं ninth term काय? 0. So T9 is 0. आणि आपला Tn चा फॉर्म्युला काय? Tn is what? A plus n minus 1D. मग T9 काय येईल? A plus 8D. A plus 8D is equal to काय आला? 0. इझी. याला 1 म्हणू आपण. बघा नेक्स्ट आपल्याला काय शो करायचंय? 29th टर्म ही 19th टर्मच्या काय आहे? डबल आहे. सी 29th टर्म इज डबल ऑफ द 19th टर्म. सोपं आहे. म्हणजे आपल्याला काय शो करायचंय? 29th टर्म काय? A प्लस 28D. 29 म्हणजे 28 नाही ते n-1 साठी. सो 2 T19 इज व्हॉट? A प्लस 18D. 19 चा काय येईल? 18. सो नाव लेट्स शो LHS इज इक्वल टू RHS. आपण दाखवूया. मग LHS काय इथे? A प्लस 28D. आता बघा 28D जर बघितलं आपण, 28D मध्ये आपण A प्लस 8D काय दिलाय? 0 दिलाय. मग आपण काय करू? A प्लस 28D ला A प्लस 8D आणि 20D साईडला घेतला. 28 ला फक्त मी काय केलं? 8D आणि 20D मध्ये सेपरेट करून टाकला. सो A प्लस 8D काय आला? 0. आपल्या पहिल्या इक्वेशनने हा 0 झाला, तर आन्सर काय आलं? फक्त 20D. सो LHS इक्वल टू 20D. नाउ लेट्स ट्राय टू फाइंड आउट द RHS. RHS काय? 2 into 19th term, that is A plus 18D. 2 ने आत मल्टिप्लाय केलं, ट्वाइस A प्लस 36D. करेक्ट. मग इथे डायरेक्ट आत मल्टिप्लाय केलं नसतं तरी चाललं असतं. याला सिम्पली 8 प्लस 10 केलं असतं तरी चाललं असतं. 8 प्लस 10. सो A प्लस 8D would have become 0. उरला असता फक्त 10D. सो 2 into 10D becomes 20D. So that's what we did. So when you say 36D, 36D ला 16D आणि 20D काढला. Why 16? कारण इथे 2 A आहेत. Twice A. So that you can basically just simply take 2 as a common. A plus 8D, that will become 0 and 20D. So from 2 and from 3, LHS is equal to RHS. That's why it is proved. Correct. So 29th term of an AP is twice the 19th term if 9th term is what? 0. Let's look at the next question. The next question says the perimeter of an isosceles triangle is 24 centimeter. एक आयसोसिलस ट्रायंगल दिलाय. मराठीत त्याला म्हणतात समद्विभुज त्रिकोण. समद्विभुज त्रिकोण, राईट? समद्विभुज म्हणजे काय? किंवा आयसोसिलस म्हणजे काय? की टू साइड्स आर सेम. दोन साइड्स त्याच्या काय आहेत? इक्वल आहेत, राईट? दे आर 24. द पेरिमीटर इज 24. पेरिमीटर म्हणजे काय? सगळ्या साइडची ऍडिशन. The length of its congruent side is 13 centimeter, less than the twice the length of its base. हे वाक्य समजणं महत्वाचं आहे. हे समजलं मग आन्सर आलं. इझी. Find the lengths of all sides of a triangle. Let's try to put it. Let triangle ABC is an isosceles triangle. जे दिलं येते. आपण एक ट्रायंगल काढला. त्याच्यात ह्या दोघं ज्या बाजू आहेत, दोघं साइड सेम दाखवल्या. AB is equal to what? AC, that is X centimeter. त्याचा जो बेस आहे BC, that we say it is Y centimeter. Given that the perimeter is what? 24 centimeter. Perimeter 24 centimeter दिलाय आपल्याला. Correct. That means x plus y is equal to what? 24. So 2x plus y is equal to 24. हे पहिलं इक्वेशन झालं. तेव्हा दुसरं काय दिलं? Also given that length of the congruent sides. Congruent sides म्हणजे ह्या. त्याची लेंथ काय आहे? x. So x is 13 centimeter less म्हणजे -13. Correct? -13. Less than what?
twice the length of its base. हा जो बेस आहे याच्या twice च्या 13 मायनस, सो x इज इक्वल टू 2y मायनस 13. हे जर तुम्हाला जमलं तर आता हे दोघं इक्वेशन सॉल्व्ह करणं खूप सोपं आहे. आता इथे x ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला 2y मायनस 13, ही फक्त आपण याच्यात पुट करूया. So putting the value of x from equation 2 to equation 1, 2. X is 2y minus 30, so 2y minus 13 plus y is equal to 24. So 2 into 2 is 4y, 2 into 13, 26. And y as is 4y plus y, 5y. Minus 26 goes on that side, that is plus 26, that will become 50. So y is equal to what? 50 upon 5, that is 10. Y ची value आली 10. आता y ची value 10 आली. Let's put this value here, right? So that you get the value of x. So putting the value of y from the equation 3 into 2, that is x is equal to what? 2y minus 13. So y is 10. 2 into 10, 20. 20 minus 13 is 7. X is equal to 7. So from 3 and 4, sides of isosceles triangles काय आल्या मग 10 सेंटीमीटर, 7 सेंटीमीटर, 7 सेंटीमीटर. सेंटीमीटर लिहिणं मिस करू नका, मार्क्स लूज होतील. ओके, युनिट्स हे खूप इम्पॉर्टंट आहेत. इथे सेंटीमीटर म्हटलं म्हणून सेंटीमीटरचं युनिट हे खूप इम्पॉर्टंट आहे, राईट? So the last question of this question paper. Solve the following sub questions. Any one. दोन questions दिले, दोघांपैकी एक solve करायचं आहे. So what is the question? A bag contains 8 red and some blue balls. एक बॅग आहे, त्याच्यात काही बॉल्स आहेत. त्याच्यात 8 रेड बॉल्स आहेत आणि काही ब्लू बॉल्स आहेत. We don't know how many numbers of blue balls are there. Now they are saying one ball is drawn and at random from the bag. त्या बॅग मधनं एक बॉल काढला रॅन्डमली, न माहिती. If ratio of the probability of getting the red ball and blue ball is 2 as 5, then find the number of blue balls. बघा इझी आहे. असं पूर्ण चारी चारी वाक्य, चारी चारी सेंटेन्स एकत्र वाचायचा प्रयत्न केला ना, then it's difficult. Let's go one by one. Okay, so what we need to find out? We need to find out number of blue balls. So let number of blue balls are x. ते मानून घेऊ. Now प्रोबॅबिलिटी आली म्हणजे आपल्याला सॅम्पल स्पेस लागेल. मग सॅम्पल स्पेस काढण्यासाठी काय पाहिजे आपल्याला? सॅम्पल स्पेस म्हणजे काय? बॅग. बॅगेत आपल्याला किती बॉल आहेत आणि किती बॉल काढायचे आहेत. इन अ बॅग, राईट, देर आर 8 and blue balls. So 8 plus x balls. So total number of balls in a bag what? X plus 8. So sample space S will have what? X plus 8 elements, right? Not balls, elements. So number of elements in S is going to what? X plus 8. का? कारण एकच बॉल काढतोय आपण. Okay. Now see, read the next part now. If ratio we need to find out. Ratio of what? Probability of getting red ball. Red ball काढण्याची प्रोबॅबिलिटी आणि ब्ल्यू बॉल काढण्याची प्रोबॅबिलिटी. मग आपल्याला दोन प्रोबॅबिलिटीज काढायच्या आहेत. रेड बॉलची प्रोबॅबिलिटी आणि ब्ल्यू बॉलची प्रोबॅबिलिटी इज 2 as 5. देन फाइंड द नंबर ऑफ ब्ल्यू बॉल्स. मग आपण आधी रेडची प्रोबॅबिलिटी काढू, ब्ल्यूची काढू आणि त्यांचा रेशो हा 2 as 5 ला इक्वेट करू, मग सॉल्व्ह करू. सो लेट द ए इव्हेंट दॅट ड्रॉन बॉल इज रेड. मग रेड बॉल जर असेल, रेड बॉल किती आहे? त्याच्यात 8. सो नंबर ऑफ एलिमेंट्स इन ए विल बी 8. का? कारण रेड बॉल्स आपण 8 प्रकारे काढू शकतो. And B is the event that drawn ball is blue. Blue किती आहेत? X. So number of elements in event B will be what? X. Now we know that the probability is what? Possible outcomes of a particular event and upon all possible outcomes. So so probability of A will be a number of elements in A upon number of elements in S, and probability of B is equal to number of elements in B upon number of elements in S. ही झाली A ची probability, ही झाली B ची probability. A ची probability काय आली? हे 8 अपॉन x प्लस 8. बी चे काय? x अपॉन x प्लस 8. पण आपल्याला दिलं काय की प्रोबॅबिलिटी ऑफ ए आणि प्रोबॅबिलिटी ऑफ बी ह्या दोघांचा रेशो काय दिलाय? 2 as 5. सी, इफ यू लुक ॲट हिअर इट इज 2 as 5. म्हणजेच आपल्याला ह्या दोघांचा रेशो घ्यायचा आहे. सी, पी ऑफ ए अपॉन पी ऑफ बी जो 2 upon 5. पी ऑफ ए ची व्हॅल्यू 8 अपॉन x प्लस 8, x अपॉन x प्लस 8 इज इक्वल 2 upon 5. x plus 8 कॅन्सल झाला. 8 upon x is equal to 2 upon 5. मग x is equal to काय आला? 8 into 5 upon 2, that is 20. 8 5 are 40 upon 2, 20. Number of blue balls are
in a bag, right? 20, correct? Easy. And probably the last question, right? What exactly it is. Now, measure the angles of a triangle are in AP. एक ट्रायंगल आहे, त्या ट्रायंगलचे जे अँगल्स आहेत ते एपी मध्ये आहेत म्हणे, म्हणजे अर्थमॅटिक प्रोग्रेशन मध्ये. म्हणजे तिघे जे अँगल असतील, ऑल थ्री अँगल्स विल बी इन एपी. द मेजर ऑफ स्मॉलेस्ट अँगल इज 5 टाइम्स ऑफ कॉमन डिफरन्स. ओके, म्हणजे जो स्मॉलेस्ट अँगल आहे त्याच्यातला is 5 times the common difference. कॉमन डिफरन्सच्या 5 टाइम्स आहे. फाइंड द मेजर्स ऑफ ऑल अँगल्स ऑफ अ ट्रायंगल. आणि त्यांनी आपल्याला एक हिंट दिली आहे, ऑर मे बी दे हॅव गिवन अ गाईडलाईन. अशी जी ब्रॅकेटमध्ये दिली असते, वी नीड टू यूज दॅट ॲज अ स्टार्टिंग पॉईंट. त्यांनी काय दिलंय पेपरमध्ये, ॲझ्युम द मेजर्स ऑफ अँगल ॲज ए प्लस डी ए प्लस 2d. कधी कधी काय असते की आपण ए मायनस डी, ए आणि ए प्लस डी असेही नंबर्स काय घेतो, कन्सिडर करतो. सो दे वॉन्ट अस टू कन्सिडर ए प्लस डी ए प्लस 2d. So as given, measures of the angles are in AP. AP मध्ये आहेत. Assume that the angles are A plus D, A plus 2D जसं त्यांनी आपल्याला घ्यायला लावलंय. Where A is what? The smallest angle. A काय असेल? Smallest. आणि D काय त्याच्यातला कॉमन डिफरन्स आहे. राईट. म्हणजे अशा अँगल असतील, हा A plus D, हा A plus 2D असेल. आता आपल्याला माहिती आहे, वी नो दॅट सम ऑफ द अँगल्स ऑफ अ ट्रायंगल इज व्हॉट? 180 डिग्री. जर आपण सगळ्या अँगलची ऍडिशन केली तर किती येते? 180. सो ए प्लस डी ए प्लस 2d किती येतील? 180. राईट. सो 1 2 and 3, so 3a d and 2d, 3d is equal to 180. 3 कॉमन निघाला, a प्लस डी मल्टिप्लाय करतो, इकडे जाताना डिवाइड होईल, 180 अपॉन 3 दॅट इज 60. a प्लस डी काय आला? 60. दॅट इज वन क्वेश्चन. नाव remember the second thing what they have given is here, the measure of smallest angle. Smallest angle जो आहे म्हणजे a हा 5 टाइम्स आहे कॉमन डिफरन्सच्या. म्हणजे काय कॉमन डिफरन्स काय? d. म्हणजेच given that the smallest angle is 5 times the common difference, म्हणजे a ची व्हॅल्यू काय आली? 5d. करेक्ट. सो 1 and 2 हे तुम्हाला दोघे इक्वेशन जमले की मग आन्सर आला. आता ही व्हॅल्यू फक्त याच्यात पुट करायची. सो पुटिंग द व्हॅल्यू ऑफ a फ्रॉम इक्वेशन 2 इंटू इक्वेशन 1, म्हणजे काय? 5d प्लस d इज इक्वल टू 60. सो 5d प्लस d इज इक्वल टू 60. सो d 6 इकडे जाईल, राईट. सो 6d इज इक्वल टू 60. 60 upon 6 that is 10. So common difference is what? 10. But now we want the angles. All right. So let's from D, let's try to find out the A. A का है? 5 times of the D. So from 3 and 2, A will be what? 50. मग A जर 50 आला तर A plus D किती येईल? 60. A plus 2D किती येईल? 70. Easy. So the angles of a triangle are 50 degree, 60 degree and 70 degree. And that's all I had it from this video. इथे आपला मार्च 2022 चा बीजगणिताचा मॅथ्स वनचा म्हणजेच मॅथ्स वनचा पेपर कम्प्लिटली पूर्णपणे विथ ऑप्शन सॉल्व्ह करून झालेला आहे. एक नाही, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, दुसऱ्या विद्यार्थ्यांबरोबर शेअर करा आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज याचे नोटिफिकेशन येण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मी 11th चे पण टाकणार आहे व्हिडिओज, 12th चे पण टाकणार आहे, राईट, आणि 10th चे पण. सो चॅप्टर वाईज सुद्धा व्हिडिओज येणार आहेत, बट ओव्हर द टाइम. याच्या पुढचा व्हिडिओ असेल फायनान्शियल प्लॅनिंग. हे जे चॅप्टर आहे तुमचं, ते चॅप्टर जनरली मला वाटतं खूपशा लोकांना अवघड जातं. मग फायनान्शियल प्लॅनिंग हे जे चॅप्टर आहे त्या चॅप्टरवरती मी एक व्हिडिओ बनवून टाकणार आहे एवढ्या 2-4 दिवसात. आणि तो व्हिडिओ मग तुम्ही बघण्यासाठी जर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पाहिजे असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. थँक्यू व्हेरी मच.